सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, तर खूपच व्हायरल इन्फेक्शन चालू आहे. घशाचे, सर्दीचे आणि खोकल्याचे खूप त्रास होत आहे सगळ्यांना. त्यामुळे मी आज आमच्या घरातल्यांना सगळ्यांना हा काढा तयार करत आहे. या काढ्यामध्ये मी जितके खडे मसाले असतात सगळे टाकून तुळशीचे पानं, गूळ, अद्रक, अजवाईन, धना सगळं टाकून एक काढा तयार केला आहे. हा खूपच हेल्दी काढा आहे. त्यामुळे सगळ्यांनी नक्की ट्राय करून बघा.